सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। नगर परिषदेच्या वतीने आयोजित पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज स्मृती जिल्हास्तरीय नगराध्यक्ष चषक स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा माजी मंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला। या स्पर्धेत बॅडमिंटन, टेबल टेनिस, कॅरम, बुद्धिबळ आणि चित्रकला स्पर्धांचा समावेश होता। विजेत्यांना यावेळी केसरकर यांच्या हस्ते गौरवण्यात आले। दूसरे दिवशी आमचे प्रिय पालकमंत्री निलेश राणे साहेब बोलले होते, त्यांनी मार्गदर्शन दिलं आणि आज आमच्या क्लोजिंग सेरेमनीमध्ये आमचे प्रिय आमदार साहेब दीपक केसरकर उपस्थित आहेत। त्याच्यासाठी आम्ही खूप आभारी आहोत। हे आमची पहिली नगराध्यक्ष चषक होती आणि हे सेरेमनी आज सक्सेसफुल झाली आहे कारण आपण सर्वांनी आम्हाला साथ दिला आहे। सर्व मुलं, पालक आणि शिक्षकांना आभार मानते। या चषकमध्ये आम्हाला आमचे नगरसेवक, नगरसेविका, सभापती, उपसभापतीचे खूप मेहनत होती आणि आम्ही हे सक्सेसफुली करू शकते त्याच्यासाठी मी खूप आभार मानते आणि सर्वांना धन्यवाद। राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा आपल्या आत्महत्या केलेला एवढी कामगिरी करत असताना त्यांच्याकडे उत्तम हे विद्यार्थी तुम्ही लक्षात घेतले पाहिजे। आज आपल्याला सावंतवाडी त्यावेळेस त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शैक्षणिक सुविधा या या काळामध्ये दवाखान्यामध्ये महिलांना आरक्षण केलं, महिलांना उपलब्ध करून त्या काळात त्याच गोष्टी बाबासाहेब महाराजांनी त्या काळामध्ये त्यांच्या घरामध्ये त्यांनी स्थापन केलं आणि आज तुम्हाला जे आहे खूप दिसतात शाळा त्या सगळ्या बाबासाहेब महाराजांनी त्या काळामध्ये स्थापन केलेल्या संपर्क लायब्ररी स्थापन केली त्याच्यासाठी
वाचन त्याची परंतु ही एकेका ठिकाणी लायब्ररी स्थापन करताना ते बाबासाहेब महाराजांचा सामना आणि आज त्यांनी ज्या काळामध्ये खेळाला प्रोत्साहन दिलेलं होतं आणि आज सुद्धा आपल्याकडे मुलींचा जो कार्यक्रम होता तो बरोबर सरकारने भेट म्हणून सामाजिक संस्थांना दिलेला आजपर्यंत त्याचा आपला वातावरण आला त्यामुळे सगळं वेगळे बनवले परंतु मी सगळे सभापती नाव ती त्याचं प्रमुख वैभव ती चौदावी हे जो चांगली कामगिरी केलेली आहे त्याला आठवते त्यावेळेला स्टोरी होतो नवीन त्याच्यामध्ये आपल्याकडे त्याला हे कोकण विभागामध्ये ज्याप्रमाणे काम आणि सर्व आपल्याकडे आहे लोकांना जेणेकरून मोठ्या प्रमाणात आपल्याला काय करायला त्याच्यामुळे मजबूत राहणार त्याच्यातून सर्व सुविधा या ठिकाणी करून दिल्या जातात आणि जे आपण त्या ठिकाणी हॉल असतो त्यामध्ये सर्व सुविधा अतिशय चांगली कामगिरी करतो त्यामुळे पक्षामध्ये केलेले आहे सर्वांनी चांगले भगवान अशी करतो आणि बाबासाहेब महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्ही दिलेलं जे प्रोत्साहन दिलं त्या मुलांचं जे कौतुक केलं त्याच्याबद्दल